नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण कॉलीफ्लॉवर आणि बटाट्याचे पकोडे बघणार आहोत। एकदम सोप्या पद्धतीत आपण हे पकोडे करणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। कॉलीफ्लॉवरचे तुकडे करून ह्यांना स्टीम करून घेतलेला आहे। 2 बॉईल केलेले बटाटे, बेसन आणि अर्धा कांदा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा चाट मसाला, एक छोटा चमचा जिरे, अर्धा चमचा धना पावडर, कोथिंबीर आणि लाल मिरची पावडर। सगळ्यात आधी आपण फ्लावर आणि बटाट्याला एकजीव करून घेऊया। फ्लावर आणि बटाटा एकजीव करून घेतलाय। कांदा घालूया, जिरा, ओवा, धना पावडर, हळद, लाल मिरची पावडर, चाट मसाला, कोथिंबीर, चवीनुसार मीठ। सगळं साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया। सगळ्यात शेवटी बेसन घालूया। चार मोठे चमचे आपण बेसन घेतलेलं आहे। हे मिश्रण आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, पातळ नाही करायचं आहे जास्त। गरज पडल्यास थोडंसं पाणी घालायचं आहे। पकोड्यांचं मिश्रण रेडी आहे। यात आपण थोडं सुद्धा पाणी वापरलेलं नाही आहे आणि हे मिश्रण घट्टच ठेवलेलं आहे। आता पकोडे तळून घेऊया। कढईमध्ये तेल तापलेलं आहे। पकोडे सोडून घेऊया चमच्याने असे। शक्यतो मीडियम आकारात ठेवायचे आहेत, म्हणजे आतून पण ते शिजले जातील। आणि यांना जास्त वेळ शिजवायचं नाहीये, कारण काय बटाटे आणि फ्लावर आपण आधीच बॉईल करून घेतलेले। तुम्हाला जर याला कटलेटचा आकार किंवा दुसरे काही आकार द्यायचे असेल तर तुम्ही तो पण देऊ शकता। गॅस स्लोच ठेवला आहे। स्लो ते मीडियम गॅसवर आपण हे फ्राय करून घेऊया। आता पकोडे थोडे लालसर झाले आहेत। पकोडे फ्राय झालेत, काढून घेऊया आता हे। सोप्या पद्धतीतले कॉलीफ्लॉवर आणि बटाट्याचे पकोडे रेडी आहेत। खूप टेस्टी झालेले आहेत। लहान मुलांना शक्यतो कॉलीफ्लॉवर आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना कॉलीफ्लॉवर खाऊ घालू शकता। तर असे पकोडे नक्की करून बघा आणि मला कळवा कसे होतात ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।